आम्ही सत्तरीच्या विकासाला साहेबाला सगळ्यात मोठं वृक्ष जे सत्तरी सांभाळून घेतली एवढं वर्ष आणि जे काय रस्ते नव्हते, काय नव्हते. आता मग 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 त्याच्यानंतर मी आमदार झालो. आमदार झाल्यानंतर पैकुलचा लिफ्ट इरिगेशनचा वॉटर ट्रीटमेंट प्लांट, भोईरचा वॉटर ट्रीटमेंट प्लांट आणि एक एल-आय स्कीम. आम्ही कणकिरेपर्यंत पाणी न्यायचा आमचा चालू आहे. गोवा राज्याचे मुख्यमंत्री लोकांना सुरक्षा कवच, जमिनीचा विषय, अल्वाराचा लँड एन्क्रोचमेंट ऑन रेव्हेन्यू लँड, कमी दाबचे विषय, हे सगळे नवे कायदे आणून लोकांना सिक्युरिटी आणि घराची सिक्युरिटी जे काय एवढं वर्ष पेंडिंग होतं, विषय सुटला नव्हता, ते सोडवायचं या विधानसभेच्या माध्यमातून प्रयत्न केलेला आहे. भारतीय जनता पार्टी लोकांसाठी काम करते, लोकांच्या बरोबर आहे आणि सदा बरोबर राहणार आहे. आम्ही रोजगाराची संधी लोकांना द्यायचा प्रयत्न करणार. मुख्यमंत्रीकडे चर्चा करून प्रत्येकाला वेगवेगळे अधिकार आम्ही घेऊन आम्ही लोकांकडे योग्य तऱ्हेने रोजगाराचे विषय आणि मोठे वेगवेगळे विषय आरोग्य क्षेत्रात देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी जे काय आम्हाला कार्यकर्ता म्हणून आम्हाला सांगितलेलं आहे की प्रजेच्या दारावर आरोग्य सेवा पोहोचायला पाहिजे. प्रत्येक गोष्ट आमदार मंत्री असला तरी बी ते कार्यकर्त्याच्या माध्यमातून लोकांमध्ये राहून लोकांची भावना लोकांच्या हृदयामध्ये काय ते समजून घेऊन काम करायचा आणि विषय पुढे न्यायचा प्रयत्न करायलाच पाहिजे. आणि गणेश चतुर्थीच्या निमित्तानं आम्ही सगळे लोकांना एकत्र येऊन लोकांना देवाचा आशीर्वाद सदैव असावे हाच प्रार्थना आमचा आणि त्यांच्या मनातले प्रत्येक इच्छा पूर्ण हो.